क्वेश्चन नंबर 1 बघा. In figure 2.5, line RP parallel to line MS. Line RP parallel to line MS. And DK is a transversal. त्याच्यामध्ये फर्स्ट आपल्याला काय फाइंड करायचं आहे? अँगल RHD. कुठे अँगल RHD? RHD. त्याच्यामध्ये मेन अँगल कोणता आहे? S. कोणत्या पेअरने निघणार? लिनियर अँगल. काढायचं अँगल RHD प्लस अँगल BHD इज इक्वल टू 180 डिग्री. कोणती पेअर आहे? लिनियर अँगल पेअर. That is an angle RHD plus 85 degree. Angle DHB किती दिलेला आहे? 85 degree. Angle RHD is equal to 180 degree minus 85 degree. Answer काय येणार इथे? Angle RHD is equal to 95 degree. Okay. Question number 2. In figure 2.6, line P parallel to line Q and line N and M is a transversal. कोणती दोन लाईन पॅरलल आहे? P, Q. ट्रान्सव्हर्सल दोन लाईन आहे कोणती? M. P, Q. A 110 डिग्री. Angle B, angle D 150 डिग्री. आणि C. ओके. कोणती दोन लाईन पॅरलल आहेत? त्याच्या मधामध्ये जे अँगल बनेल इथे आणि इथे त्या प्रकारे ते वर्टिकली हॉरिझॉन्टली इथे काय राहणार? ते करस्पॉन्डिंग राहणार, अल्टरनेट राहणार आणि इंटेरियर राहणार. ही दोन पेअर नाही. कोणती दोन लाईन पॅरलल आहे? ही दोन. रॅसिक पेअर बघायचं. ठीक आहे. इथे फर्स्ट काढायचं अँगल A. अँगल A किती राहणार? याला आपण काढू शकते लिनियर अँगल पेअर ने. अँगल A प्लस 110 डिग्री इज इक्वल टू 180 डिग्री. कोणती पेअर आहे? लिनियर अँगल पेअर. अँगल A इज इक्वल टू किती येणार? 70 डिग्री. अँगल A आलेला आहे ते 70 डिग्री. आता इथे अँगल A 70 डिग्री. त्याच्यामध्ये 110 आणि हा B. कोणती पेअर झाली? कोणती पेअर झाली? A आणि 110 आणि B पेअर नाही होणार. अल्टरनेट येणार. याचा 110 A किती वाढणार आपण? 70. B किती राहणार? 70. कोणती पेअर झाली? अल्टरनेट एक्सटेरियर पेअर. ओके. अँगल A इज इक्वल टू इज कॉम्पोनेंट टू अँगल B. Alternate exterior angle. Okay. Therefore, angle B is equal to 70 degree. Therefore, angle B is equal to 70 degree. आता असलेला इथे angle C. Angle C किती राहणार? 150. काय कोणती प्रॉपर्टी लागली इथे? Corresponding angle. Angle D किती राहणार? लिनियर एंगल पेयर लागणार. एंगल D is equal to 65 degree. एंगल D is equal to 65 degree. लिनियर एंगल पेयर. समझला? क्वेश्चन नंबर 3. एंगल PQR and angle SYZ are parallel to each other. Prove that angle PQR and is congruent to angle XYZ. कसं करणार? हा अँगल आणि हा अँगल आपल्याला सेम करायचा आहे. म्हणजे कॉन्ग्रुएंट आहे, दोन्ही इक्वल आहे हे आपल्याला सांगायचं. हा अँगल आणि हा अँगल सेम आहे. हाऊ? म्हणजे अँगल XYZ is congruent to angle XFR.
ऑब्वियसली करस्पॉन्डिंग आहे का करस्पॉन्डिंग आहे ना हाय करस्पॉन्डिंग आहे आणि हाय करस्पॉन्डिंग आजच्या साईड काय आहे सेम त्याच प्रकारे याच्या साईड काय होणार सेम अँगल एक्स वाय झेड इज कॉन्ग्रुएंट टू अँगल बी इट्स नथिंग मग वाय एफ आर सुद्धा लिहिलं तरी चालेल वाय एफ आर इच्छा पूर्ण होते तर पूर्ण तर